नमस्कार मित्रांनो, मी काव्या केकेच किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर पुढच्या आठवड्यात दिवाळी आहे आणि तुम्ही सगळे गोड गोड पदार्थ खाणार. तर त्याच्या आधी थोडंसं स्पायसी तर बनतंच, म्हणून आज आपण बनवणार आहोत नॉनव्हेज स्पेशल असं तंदुरी चिकन. एका वेगळ्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. तर कसं बनवायचं हे बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे चिकनच्या पीसेसला मी चवीनुसार मीठ, हाफ टीस्पून इथे मी हळद ॲड करते आणि एक लिंबाचा इथे रस मी ॲड करणार आहे. ह्याला प्रॉपर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला थोडा वेळ म्हणजे आपण चिकनचा जे मसाला तयार करणार तोपर्यंत मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. तर मॅरिनेशनसाठी इथे मी मूठभर कोथिंबीर, 10 ते 12 पुदिन्याची पानं, 2 टेबलस्पून दही, घट्ट दही, 2 टेबलस्पून जिंजर गार्लिक पेस्ट, चवीनुसार मीठ, एक कांदा कापून घेतलेला आहे इथे मी, संकेश्वरी मिरची इथे मी घेतलेली आहे, 4 संकेश्वरी मिरची पाण्यात भिजवलेली आहे, एक टमॅटो, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सगळ्यांची आता मिक्सरमध्ये आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपली प्युरी रेडी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी सगळे मसाले ॲड करते. 1 टेबलस्पून जिरा पावडर इथे मी ॲड केलेला आहे, 1 टेबलस्पून काळी मिरी पावडर, 1 टेबलस्पून धने पावडर, तिखट मी इथे काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे, त्याने कलरही चांगला येईल आणि ऑलरेडी आपण हिरव्या मिरची आणि संकेश्वरी मिरची ॲड केली त्यामुळे ते तिखटसुद्धा बॅलन्स होईल. चिकन मसाला इथे मी 2 टेबलस्पून ॲड केलेला आहे आणि थोडीशी कसुरी मेथी इथे मी ॲड करते. आणि आता हे सगळे आपल्याला मसाले आपल्या प्युरीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तंदुरीसाठी लागणारा मसाला इथे आपला रेडी झालेला आहे. आता हे जे चिकनचे पीसेस आहेत त्याला आपण हा सगळा मसाला व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता त्या पीसेसला मी असे मधून सुरीच्या साहाय्याने कापून घेतलेले आहेत, जेणेकरून जो आपला मसाला आहे तो आतपर्यंत जाईल आणि आपल्या तंदुरीला खूप छान अशी टेस्ट येईल. आता मी इथे 1 टेबलस्पून तेल, ऑलिव्ह ऑइल यूज केलेला आहे मी आणि अर्धा लिंबाचा रस इथे ॲड करते. जेव्हा तुम्ही तंदुरी आपण मसाला बनवला तेव्हाच त्याच्यामध्येच तुम्ही तेल आणि लिंबाचा रस ॲड केला तरीही चालेल. माझ्याकडनं राहिलं म्हणून मी आत्ता ॲड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं चिकन मॅरिनेशनसाठी रेडी झालेलं आहे. मी याला 1 तास बाहेरच, फ्रीजमध्ये नाही तर बाहेरच झाकून 1 तास मॅरिनेट करायला ठेवून देते. तर इथे पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं बटर ॲड करते, कारण जर तेलामध्ये नाही टाकलं तर आपलं बटर लवकर जळून जाईल. त्याच्यामुळे तेल ॲड केल्यानंतर बटर ॲड करा. आणि आता बटर मेल्ट झालं की आपण ह्याच्यामध्ये आपले जे तंदुरीचे म्हणजे चिकनचे जे पीसेस आहेत ते ॲड करूया. 3 चिकनचे पीसेस ॲड करून ह्याला झाकण लावून ठेवलेलं आहे. आता एक 5 ते 7 मिनटं आपण मीडियम गॅसवर ह्याला शिजू देऊया. तर इथे एक 5 मिनटं झालेली आहे. आता मी चेक करते. तर चिकनला आता मी पलटी मारून घेणार आहे, कारण एका साईडला ते करपू शकतं. तर आता आपण ह्याला पलटी मारून घेऊया आणि पुन्हा एक 5 ते 7 मिनटं ह्याला शिजत ठेवूया. तर इथे एक 7 मिनटं झालेले आहेत आणि आता मी पुन्हा एकदा चेक करते. तर आपलं इथे तंदुरी चिकन ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. तर आता आपण इथे सुरीच्या साहाय्याने चेक करू शकतो. जर प्रॉपर आपली सुरी लगेच आतमध्ये गेली म्हणजे आपलं चिकन शिजलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता जेव्हा प्युरी तयार केली होती, म्हणजे चिकनचा जो मसाला तयार करायचा होता तंदुरीचा, तेव्हा आपण अजिबात मिक्सरमध्ये पाणी टाकलेलं नव्हतं. त्याच्यामुळे आपलं चिकनला अजिबात पाणी नाही आहे. व्यवस्थित असं आपलं तंदुरी चिकन इथे रेडी होतं आहे. आता मी ह्याला पलटी मारून घेते आणि पुन्हा एकदा एक 2 ते 3 मिनटं ठेवते आणि आपलं इथे तंदुरी चिकन रेडी होईल. तर इथे एक 5 मिनटं झालेलं आहे आणि आपलं इथे मित्रांनो चिकन तंदुरी रेडी झालेली आहे. पुन्हा एकदा मी सुरीच्या साहाय्याने चेक करते आणि तुम्ही बघू शकता प्रॉपर असं आपलं चिकन शिजलेलं आहे आणि चिकन तंदुरी इथे रेडी झालेली आहे. त्याला अजून एक फ्लेवर देण्यासाठी तुम्ही त्याला गॅसवर जाळी ठेवून त्याच्यावर मस्त असं भाजू शकता, म्हणजे त्याला एक तंदुरी फ्लेवर येईल आणि कोळशाची धुरी दिली तर अधिकच उत्तम. तर आता तंदुरी प्लेटमध्ये सर्व केल्यानंतर पुन्हा एकदा वरून मी थोडासा लिंबाचा रस इथे ॲड करते आणि आपल्याला मेल्ट झालेलं बटरसुद्धा ह्याच्यावर ॲड करायचं आहे. याने आपल्या चिकन तंदुरीला एक जबरदस्त अशी टेस्ट येते. तर तुम्ही नक्की मेल्ट झालेलं बटर इथे वरून ॲड करा. मित्रांनो, आपलं विदाऊट ओव्हन असं चिकन तंदुरी इथे रेडी झालेलं आहे. एका वेगळ्या प्रकारचं हे चिकन तंदुरी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.
आणि तुम्ही इथे बघू शकता आपलं चिकन एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. तर तुम्ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. केकेज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.